तर मित्रांनो काय मग कसा काय बरा मा तर आज आम्ही चाललो धैकाला एक जो काजीतले धैकालो म्हणजे भटवाडी पेंडूर गावातील भटवाडी असा थंय धैकालो असा मोगरण्याच्या साईडला। तर आम्ही आता चाललो दादा असा आणि मी जातो आता स्कूटरीन। आता आम्ही तयारी बियारी केलं, आता दादा पण येईल, आता आम्ही जातो। तर व्हिडिओ बघा पूर्ण। शंभूला नमस्कार करू या मंगलरूपी पाणी शंकराची क्रियापूर्ण स्वरूप आणि स्पष्ट कारण कन्यारूप सदा सर्वदा योग सुद्धा घडावा, हे कारणीय देह माझा पडावा, उपेग सुख नको मुलभंता रघुनायका मागणे येथे आता जय जय।
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं श्रीददं वल्लाळं वरुणं विनायकमहं चिन्तामणिसेवनं लेण्याद्रं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामोरांगण संस्थितं
जास्ती विचार करू नका आणि गावची जत्रा आहे, पुष्कळाची बाजारपेठ भरलेली आहे. एका पदार्थावर पाणी सोडा. एका पदार्थाच्या नावाने पाणी सोडा सोडा. हा देवाचा भजन समर्पयामी, जिलेबी समर्पयामी, लाडवा समर्पयामी, ताजा समर्पयामी. तुझा मोठा भाऊ काय? माझा मोठा भाऊ तिच्या मला गेला वरला कोण? थोरलो म्हणजे थोरलो मामा. तुझ्या आईचा मोठा भाऊ. सगळे का माझ्या पाचशे दिसतं. मामा कोण? थोरलो मामा म्हणजे का थोरलो मामाचा आईचा भाऊ. मामा कोण? थोरलो मामा म्हणजे नागोबा फस. नागोबा फस. हा नको नागोबा मंत्र घाल. मंत्राच्या साह्याने घराला निघू. तेवढी. अरे बट्टी चला जाऊ नये. एवढ्या घाई गडबडीने चालला कुठे रे? काय केलं काय केलंस काय? या सगळ्या गडबडी त्याच्याकडे काय होता ना 52-54 हा. ना सगळा घेतलं आणि आता सागर तळाचा लपातो. मित्रांनो, तुम्ही बघितलाच आहात की भटवाडीतील श्री ब्राह्मणदेव मंदिरातील जत्रोत्सव कसं साजरा केला जाता. तर थोडक्यात आमच्याकडे काजीतलो धायकालो असं ताका म्हणतात. तर आधी पालखी वेताळ मंदिरात असता, ती आमका उशीर झालो त्याच्यामुळे आमका गावाक नाही पालखी. वेताळ मंदिरातून ती नंतर मग पेंढरात भटवाडीत नेतात. तर मग थैना ती पालखी प्रदक्षिणा घालतात, ते तुम्ही बघितलंच आहात. तर तुमका व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. येहू.